आत्ताच असा प्लॅन केला आहे की सकाळी उठून थंड हवा खाण्यासाठी कुठंतरी बाहेर जाणार आहे. तर सकाळी उठून निघालो आहे, तरी ठरवल्याप्रमाणे थोडा उशीरच झाला आहे. तर चला पुढं बघूया आपण प्रवास. आज बाहेर निघण्याचं कारण असं आहे की आपण एक छोटासा ड्रोन घेतलेला आहे. तर तो टेस्ट करण्यासाठी आपण निघालो आहे एक जवळच्या लोकेशनवर. तर ते लोकेशन जवळच आहे, तर ते सगळ्यांना माहीतच आहे. तर ते व्हिडिओमधनं दिसेल तुम्हाला की कसं आहे काय. तर थंडी खूपच वाजती आहे आणि थंडीतला हा पहिलाच आपला क्षण आहे बाहेर निघण्याचा. तर चला पुढं बघूया. बऱ्याच प्रयत्नानंतर एक आपलं स्पॉट सापडलं आहे, जे लोकेशन सापडले की जिथं आपण ड्रोन फ्लाय करू शकतो. आणि ते लोकेशन आहे बरोबर गाथा मंदिराच्या समोर. मला असं वाटतं की समोरनं चांगले फुटेज भेटेल. सगळ्यात मोठी घाण केलेली आहे मी. एवढं सकाळी उठून पळत आलो आहे, पण मेमरी कार्ड घरीच राहिले. तर आता परत संध्याकाळी येऊ. Few moments later. प्रॉब्लेम काय झाला होता की मेमरी कार्ड लपून बसलो होतं. तर मला वाटलं की मेमरी कार्डच आणलं नाही. तर मी इथं शेजारी पाजारीचे साईटवर लोक काम करत आहेत समोर. तर त्यांचं मेमरी कार्ड घेऊन शूट केलं, पण त्यांचं मेमरी कार्डची साईज कमी होती, त्यामुळे ते काही झालं नाही. मी परत माघारी घरी चाललो होतो, पण परत म्हटलं एकदा चेक करावं की त्यामध्ये काय आहे का नाही. असं तर कधी होणार नाही की मी आलो आहे आणि मेमरी कार्ड नाही आहे. तर त्यात ते एका साईडला लपून बसलो होतं. तर ते परत काढलं, मी परत लोकेशनला आलो आणि एक शूट पहिलं फ्लाय मारलेला आहे आपला. दिख रहा है ना, क्लिअर दिख रहा है क्लिअर. आता आपण ड्रोन फ्लाय करणार आहे. तर घरनले तावत आलो होतो की ड्रोन फ्लाय करायचं, पण मेमरी कार्ड घरीच राहिले. तर आपल्याला इथे एक आपले मित्र भेटलेत अजय. तर त्यांच्याकडनं आपण मेमरी कार्ड घेतलं आहे आणि आता बघू आपले ड्रोन शूट. लोकेशनवरून आपण आता दुसरीकडे चाललो आहे. आता मध्येच बरेच जण आडून मला विचारत होते की काय चालू आहे, काय नाही, काय करतो आहे, कशासाठी व्हिडिओ काढतो आहे, पिक्चरचं शूटिंग चालू आहे का. नाही म्हटलं चालू आहे. बरंच पहिल्यांदा व्हिडिओ काढतो आहे एकटा, सोलो व्हिडिओ शूटिंग चालू आहे. त्यामुळे जरा थोडंसं मनात भीती आहे, पण काढू आपण पुढचे व्हिडिओ. गाथा मंदिराच्या बॅक साईडला आलो आहे. आता इथं आपण एक शूट घेऊया. हे मंदिराची बरोबर पाठीमागची बाजू आहे. इकडनं आपण एक व्हिडिओ घेऊ.
वाटली होती. ड्रोन वरतीच होता, बराच वरती होता आणि बॅटरी डाऊन झाली. तर रिटर्न टू होम चालत होता आणि नंतर जोरजोरात वाजायला लागला आणि नंतर मला पण जरा भीती वाटायला लागली. भीती वाटल्यानंतर मी ड्रोन खाली घ्यायचं तर पुढं घे, मागं घे, पुढं घे, मागं घे. म्हटलं आता ड्रोन गेला आपला नदीत. आणि ह्या ड्रोनची बॅटरी फक्त 25 ते 30च मिनटं आहे. तर त्यामुळे प्रॉपर प्लॅनिंग करून 30% असतानाच ड्रोन खाली घेणे हे सगळं प्रॉपर प्लॅनिंग जमलं पाहिजे. आता एखाद्या दिवशी ड्रोन जायचा असाच नदीत. ड्रोनचं आपलं टेस्टिंग झालेलं आहे. ड्रोनचं पहिलं फ्लाय आपण बाहेर आउटडोर केलेलं आहे आणि येताना जो कॉन्फिडन्स होता आणि जाताना ज्या कॉन्फिडन्सची लेवल आहे यात खूप फरक आहे. तर येताना असं वाटत होतं की कसं होईल, व्यवस्थित फ्लाय होईल का, व्हिडिओ तयार होईल का. परत असे बरेच मनात प्रॉब्लेम येत होते. त्या ठिकाणी गेल्यानंतर बरेच लोक सारखे बघायचे, त्यात परत थोडी भीती वाटायची, कॅमेरा काढू का नको, काय बोलू का नको, ड्रोन फ्लाय करू का नको. तर आता सगळे गेले आपल्या उडत. तर अशा पद्धतीने आपण व्हिडिओ काढत रोडनी चाललो आहे. सगळेजण जाता येतं बघतात आहे, तरी पण आपल्याला काय घेणं नाही, आपण व्हिडिओ काढणारच आहे. काय 2 मिनटं बघतील, हसतील, विचारतील काय करताय काय नाही आणि आपलं काम करत आपण पुढं जायचं. तर आता निघालो आहे घरी जाऊन आजचं टार्गेट असं आहे की व्हिडिओ आजच्याच शूट करायचा, आजच एडिट करायचा आणि आजच अपलोड करायचा आणि आजच काय असेल ते आजच संपूर्ण विषय क्लोज करायचा. आपल्या 2 तासाची मिनी ट्रिप ट्रिपचं आपण इथे एन्जॉय केलेलं आहे. तर आता आपण चाललेलो आहे घरी. आता वाजलेले आहेत 9. तर सकाळी मी 7 वाजता घरातून निघालो होतो. तर 2 तासात आपलं सगळं उरकलेलं आहे. तरी पण बराच उशीर लागला की मध्येच प्रॉब्लेम झाला, मेमरी कार्डचा विषय झाला. त्या गोष्टी सगळ्या पार करून कंप्लीट सगळं शूट आवरून आता घरी चाललो आहे. जरा बरं वाटतं आहे की काहीतरी काम झालं, नाहीतर परत एवढं लांब येऊन मेमरी कार्ड नाही आणि परत घरी जावा. बरंच प्रॉब्लेम, जरा टेन्शन आलं होतं. पण आता सगळं पूर्ण कंप्लीट करून चाललो आहे आपण घरी. तर बघूया. तर आजच व्हिडिओ अपलोड करणार आहे. जेव्हा ड्रोनची बॅटरी संपली होती आणि ड्रोन खाली लवकर पटापट येत नव्हतं त्यावेळेस जरा जास्तच भीती वाटली होती. म्हटलं पहिल्याच फ्लायमध्ये आपला ड्रोनचं रामनाम सत्य होतं आहे की काय. पण संत तुकाराम महाराजांची कृपा की आपला ड्रोन व्यवस्थित सुखरूपरित्या खाली आला आहे. तर आपण चाललो आहे पुढं. जर नाही एक मित्र गाडीवर चालला होता, तो माझ्याकडे बघतोय की काय चालू आहे याचं. तर पण आपण काय आपल्या दिशेने जायचं राहायचं. बरं वाटतंय सोलो ट्रिप विथ सोलो शूट. त्याच्यामुळं बरं वाटतंय की दरवेळेस सवय लागलेली होती की कोणतरी सोबत पाहिजे, त्याशिवाय आपल्याला व्हिडिओ शूट करता येणार नाही, कोणाची तरी मदत पाहिजे. स्वतः साथ सगळं केल्यानंतर तरी बरं वाटते. काही कळलं एकटं जरी गेलं तर आपण ज्या लोकेशनवर जातो तिथं कोणी ना कोणी उत्साही असतो की जो आपल्याला कॅमेरा वगैरे धरायला मदत करतो. तर असंच मला आज एकाने अजय नावाचा एक मुलगा भेटला होता की त्यांनी जरा मला मदत केली. तर त्याच्या मदतीनुसार आपण थोडंफार काहीतरी काम केलेलं आहे. व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि जाता व्हिडिओला लाईक करून जावा. देवाचं काम असतं ते. व्हिडिओला जाता लाईक करून जावा आणि धन्यवाद.